हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी mbahomemaker या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत हँगिंग ऑर्गनायझर। त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक जीन्स, सीझर, ग्लू, स्केल, मेटल बांगडी, लेस आणि हे एक रफ आयडिया आहे कसं बनवायचं आहे। तर आपण यासाठी याची जी उंची आहे ते आपण 50 सेंटीमीटर घेतली आहे आणि लांबी जी आहे 10 सेंटीमीटर आणि हे जे पॉकेट्स बनवणार आहेत आपण हे 7 सेंटीमीटरचे आहे। तर याच्यामुळे आपल्याला एक रफली आयडिया येऊन गेली। तर आपण कृती बघूया कसं करायचं। तर प्रथम आपण हे कट करून घेणार आहोत। तर आपल्या मेजरमेंटनुसार आपण कट करणार आहोत। हे अशा प्रकारे आपल्याला कट करून
अशा प्रकारे आपलं वॉल हँगिंग तयार झालं आहे. या प्रकारे आपण याच्यामध्ये स्टेशनरी, मेकअप, आपल्याला जे हवं आहे ते आपण ऑर्गनाईज करू शकतो. अगदी घरच्या घरी आपण कमी वेळेमध्ये हे सुंदर ऑर्गनायझर तयार केलं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला शिवूनही घेऊ शकतात. हे मी स्टिक केलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच नवीन आयडियासाठी. स्टे क्रिएटिव्ह. बाय.